तरी बघा कशी कोरडी सुकी अशी चटणी झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी आज करतलंय गुडगुड्यापासून चटणी, म्हणजे नारळाची गुडगुडी जी असतात ना त्याच्यापासून चटणी. तर हे गावठी नारळ असत आणि चटणी म्हटली ना का तोंडात पाणी सुटता. लसूण चटणी खोबऱ्याची तर खाऊची ह्याच्याबरोबर असतात. तर चपातीबरोबर सकाळी जेव्हा बघा आपण नाश्ता करतो त्याऐवजी भाजी नसली ना तरी चालतं, पण नारळाची चटणी असली ना तर मस्तपैकी ब्रेड बरोबर चपाती बरोबर किंवा डाळ भाताच्या तोंडाक लावणे ही चटणी सुंदर लागता आणि ती चविष्ट सुद्धा असता. तर ही असं नारळाची गुडगुडी, म्हणजे नारळ जातात आणि ते नारळ आतमध्ये सुकले जातात आणि त्याचा गुडगुडा तयार जातात. तर गुडगुडा म्हणजे काय, त्या बघा असा गुडुगुडू गुडुगुडू आवाज येता त्याका म्हणतात गुडगुडा. तर ही अशी गुडगुडी असत. तर ह्या असा सुक्या खोबरा, ह्या खोबरा मी खेका घेतलोय तर गुडगुड्यातला काढलंय, 2 भाग केलंय, त्याला बघलंय नीट वास घेऊन बघलंय. तर खवट वास नाही असा अजिबात, बरा खोबरा पांढरा शुभ्र. तर ह्याची आता मी किसून चटणी करतलंय. तर ह्या आता बाजूक ठेवतोय आणि थोडक्यात तुमका नारळाची माहिती देते. कोकणातली माणसं असतात ना त्यांना सगळ्यांका माहिती असतं आणि माझ्यापेक्षा, आणि म्हणतली कशी काय माहिती आहे सांगतो तुझा मोठेपण, तुझ्यापेक्षा मी बरा करते. माका एका बाईन कमेंट दिलेली काय तर वड्याच्या पिठावरसून, वड्याचा पीठ तुझ्यापेक्षा भारी मी बनवते. बनव खूप आहेत या भारीच बनव, माझ्यापेक्षा भारी बनव. मी असं म्हणणं ना, माझ्यापेक्षा खूप हुशार माणसं असत, पण माझी जी पद्धत असा ना ती मी तुमका सांगतोय. ती तुमका ऐकायची असली तर ऐका, माका वाईट वाटाक नाही, पण सांगायचं होता तर चांगलंय. कारण मी म्हणणं ना मी हुशार असोय, माझ्यापेक्षा बरीच माणसं हुशार असत. तर एक दिवशी वडे कर आणि नक्की माका बोलव, बघूया तरी तुझे वडे कसे जातात ते. तर असा वड्याचा पीठ होता. तर आता थोडक्यात तुमका मी सांगतोय नारळाची माहिती. नारळाची माहिती सांगताना म्हणताला आमका सगळं माहिती असं, आम्ही कोकणातली माणसं असो. तर असा नाही असा, नवीन जे माणसं असत ना त्यांना नारळ कळूनच नाही, नारळ घेऊचे माहिती असतं. तर हे बघा मी आता हे 2 नारळ घेतलं, ह्यो असा ओलो नारळ, ह्यो असा सुको नारळ. तर काय काय माणसं काय करतात, ओलो नारळ असताना तो चिकनाक सांबाऱ्याक मटणाक घालतात आणि त्या नंतर पचपचीत लागतात. तर ह्यो ओलो नारळ असा ना तो ह्यो माशाच्या कढीसाठी असा, डाळीसाठी, सोल कढीसाठी असा, किंवा आपण जो बघा रस वगैरे काढतो त्यासाठी असा. तर ह्यो असा सुको नारळ. ह्यो सुको नारळ असा ना तो असो दिसा वयो. ह्याचा जर आपण चिकन केला, मटण केला, सांबारा केला तर काय सुंदर चव लागतली ह्या नारळाच्या खोबऱ्यापासून. तर असे हे 2 नारळ असत. जरी हो बघा खळखळीत वाजलो तरी ह्याचा सांबारा जायचा नाही. किसलो ना नारळ का ह्या नारळासारख्या खसखशीत खोबरा नसताला. आमच्या कोकणात एक सवय असा, नारळ किसताना बायकांका बरोबर माहिती असता खसखशीत या खोबरा असा पडा व्हाया सडसडीत, आणि ओलझर खोबरा पडला ना का तर एका जाग्यावर पडताला. आणि खळखळीत नारळाचा खोबरा किसताना ना तर असा ताटभर पसारताला किसताना, त्याका म्हणतात चविष्ट नारळ. तर ही थोडक्यात मी माहिती दिलं, कारण बऱ्याच लोकांका माहिती नसतं. बाजारातून नारळ घेऊन जातो आणि खयचोय नारळ खेकाय वापरतात आणि मग त्याचा चविष्ट झाला ना बरो मसालो घाल, नाही तर तो कसलोय मसालो घाल, चविष्ट झाला नाही का घरातली माणसं नाव ठेवतात आज बरा झाला नाही सांबारा. तर ह्या नारळाच्या प्रकारामुळे असतं. आणि अस्सल गावठी नारळ असलो ना तर तुम्ही कायव केलात तरी त्याचा सोना जाता. तर हे असे गावठी नारळ. तर आता या गुडगुड्याचा खोबरा ना आता मी किसणीवर किसून घेतोय. काही जण काय करतात ह्याचे तुकडे करतात, तुकडे बारीक केल्याने आणि मिक्सरात घातल्याने काय ता त्याची पावडर जाऊन येतात. पावडर म्हणजे खोबरा किसल्यापेक्षा बारीक जाऊन येतात. तर पारंपरिक पद्धतीत पूर्वीचे माणसं काय करी, खोबरा गुडगुड्याचा किसणीवर किशी आणि त्याच्यानंतर त्या थोडा म्हणजे सुकवणारी सुकवतात, म्हणजे कुरकुरीत खोबरा जर सुकवला ना तर ती चटणी जी असता ना ती खोबरा भाजल्यासारखं वासना नाही, ती सुंदर चवीक जाता. तर आता माझ्याकडे वेळही नाही असा, त्यामुळे मी ह्या किसतलंय, थोडासा गरम करतलंय. गरम त्या खोबरा लालसर करायचा नाही, मग त्याका भाजलेला तो वास येतलो. तर अशा प्रकारे आता किसून घेते आणि नंतर मी तुमका काय काय साहित्य घेतलेलं आहे तर तुमका दाखवते.
चला तर खोबरा मी मस्तपैकी किसण्यावर किसून घेतलंय. तर ह्या बघा आता सुटा खोबरा असा खळखळीत. ह्याच खोबरा ना तुमका भाजूचा जर नसला तर 2-3 निंबरात कुरकुरीत सुकवला ना तर त्याची चटणी भारी जाता. असा नसता भाजूकच होया खोबरा असा नसता. घाईत जेव्हा आपण चटणी करूची असताना तेव्हा आपण फक्त गरम करायचा. तर लाल खोबरा होऊ देता का म्हणे मग चटणीचो स्वाद असताना तो बदलता. कारण भाजलेला खोबरा आणि कच्चा खोबरा याच्यात खूप फरक असतात. तर ह्या असा खोबरा किसून घेतलेला आणि ह्या खोबऱ्याच्या चटणीसाठी लागणारा साहित्य दाखवतोय. अगदी थोडक्यात असा पटकन ही चटणी करूक जाता. तर माका नुसत्या खोबऱ्याची चटणी करूची असा ना मालवणी पद्धतीत. तर काही जण असतात ना ती ह्याच्यात शेंगदाणे वापरतात, तीळ वापरतात. तर त्यांका तो स्वाद होय असता. तर माका मालवणी नुसती खोबऱ्याच्या गुडगुड्याची चटणी करूची असा. तर मग तशी मी चटणी करतले. तर त्यासाठी लागणारा साहित्य आता खोबऱ्याचा प्रमाण असा. त्यामुळे मी ही वाटीभर म्हणजे वाटीपेक्षा थोडीशी कमी लसूण असा. तरी लसूण घेताना ना बारीक लसूण घेतली ना तरी चालता. ही जरा जाडी लसूण असा घाटी लसूण बारीक लसूण घेतली आणि ती नाही सोडली ना हातावर घसपटली ना तरी चालता. म्हणजे हातावर घसटली का तिची थोडी साला अशी ह्या जातात आणि जास्त साल नसता बारीक लसणी. तर ही अशी लसूण असा मी सोलून घेतलं. त्या मीठ असा संदैव आणि ही मिरची पावडर असा म्हणजे नुसती मिरची पावडर. तर चटणी नुसती मिरची पावडर लागता. तो मसालो नसता म्हणजे माशाचो मसालो किंवा त्याच्यात अजून धने बिने असा काय घालूचा नसता. तर अशा प्रकारे थोडक्यात ही 3च साहित्य असत. खोबरा धरून 4 साहित्य म्हणजे अशा ह्या इतक्या साहित्यात माका ही चटणी करूची. आता ह्या खोबरा मी आता कढईत भाजून घेतलंय म्हणजे गरम करून घेतलंय. आणि पूर्वीचे लोक काय करीत व्हायना चटणी कुटीत पारंपरिक पद्धती. तर आता आमच्याकडे व्हायन रावाक नाही असा. तर आता आधार घेऊचो लागता तो मिक्सरचो. तर या मिक्सरचा भांडा असा त्या भांड्यात मी ती चटणी करतलंय. तर आता भाजून घेऊया. खोबरा भाजताना मात्र सुक्या भाजू घ्या. खोबरा असा गरम जाऊ घ्या फक्त म्हणजे आता थोडा कुरकुरीत जाताला. म्हणजे आपण जेव्हा मिक्सराक लावतो ना तेव्हा त्या पटकन बारीक जाताला. तर लसूण खेका वापरली जातात चटणी तर ती चव येण्यासाठी. कारण लसणीची चव असता ती वाढावया. तर आणि लसणीचा काय असा तर खोबरा जो असा ना नारळ जे असत ना ते तेलकट असत. कारण त्याला सुक्या खोबऱ्यात जास्त तेल असता. मग त्याचो समतोल राखण्यासाठी आपण वापरतो ती लसूण. म्हणजे खोबरा जास्त खाऊन बघा कोलेस्ट्रॉल वाढता. आता म्हणजे अंगात चरबीचा प्रमाण त्यासाठी म्हणजे रक्त आपला आता पातळ राहावं आहे. कारण ह्या तेल असता ना चटणी म्हणजे तेल. तर त्या रक्त आपला पातळ राहण्यासाठी आपण जास्त वापरतो ती लसूण. आणि मीठ आपण घालतो तर चवीसाठी घालतो. त्यानंतर मसाला जो आपण वापरतो तो रंगासाठी सुद्धा वापरतो आणि तो तिखटपणासाठी सुद्धा वापरतो. आणि मीठ ह्या आपण आपल्या प्रमाणात चवीनुसार वापरतो. म्हणजे असा जा असताना त्या सगळ्याची चव अशी तयार होता आणि त्या खोबऱ्याची चटणी होता. तर या बघा अशा प्रकारे मी या खोबरा गरम करून घेतलंय. तर मी आधी उतरून घेते आणि दाखवतोय. तर या खोबरा बघा कसा मी गरम करून घेतलं. त्याच्यात अजिबात काही म्हणजे लाल कलर असो दिसणार ना. पण त्या खोबरा बरा मात्र असा कुरकुरीत जाताला. थंड झाला ना खोबरा का कुरकुरीत जाताला. आणि आपण जेव्हा भाजून घेतो ना लालसर करतो तेव्हा चटण्याची जी चव असते ना ती खोबरा भाजलेल्या बघा आपण भाजतो खोबरा आणि सांबाऱ्या वापरतो तशी ती चव जाता. म्हणजे भाजलेल्या खोबऱ्याची चव वेगळी जाता. तरी असा गरम करून घेऊ का. करपाक देता कामा नये किंवा लाल होऊ देता कामा नये. सोनेरी कलर असं होता कामा नये या खोबऱ्याचो. या खोबरा आता थंड जाऊ नये. चुलीवरची चव असताना ती खेक्कात नसता. लोक बघा बाहेरसून येतो मोठ्या मोठ्या शहर असून आणि कोकणात येऊन चुलीवरचा शोधतात. आणि मागे एक मी व्हिडिओ बघलेला आहे. चुलीवरच्या चव नसता. म्हणजे आता मी मिरचेचा तुमका उदाहरण देतो. ती मिरचेवरसून उदाहरण होता. म्हणजे त्या बाहेरसून इला आणि कोकणी झाला म्हणान ता कोकणी माणूस कधी नसता.
कोकणात जन्मा घेऊन कोकणातच त्यांचा वास्तव्य वया त्याका कोकणी माणूस म्हणतात. बोलाक शिकला म्हणा, कोकणी इला म्हणा, तर कोकणी जाणार नाही कधी. बाहेरचे जाती इले आणि कोकणात राहले आणि कोकणातले जर ते प्रसिद्ध झाले तर आम्ही कोकणी म्हणतो, असा नसता कधी. तर चुलीवरची मिरची करपान त्याचा मसालो काळो जाता असं म्हणतात. जन्म गेलो हो कोकणातला चुलीवरचा खाऊन, काळा जाऊन करपान कसा जाताला, मग ती रानपिनच नसतली ना. आता तुम्ही ह्याच्यावर बॉईल करताय मिरची, त्याच्यावर मसनीत बॉईल करताय मिरची, त्याका तेल लागणार ना, ती फक्त पसरवली जाता आणि त्याका गरमपणा दिला जाता, काय त्या कुरकुरीतपणा त्याच्यातला वाढता. बाकी त्या मिरचेत चव नसता. चुलीवरचो मसालो किंवा चुलीवरचा तुम्ही जा काय करून खायच्यात ना, त्याका ती इतकी चव असताना ती बाकी खेकत नसता. आता गॅस झाले हो ते आमका एक पटकन करूचो आणि लाकडा करूक लोक कंटाळतो आणि तशी कामाही असतं, त्यामुळे काहीतरी पटकन जाता म्हणून त्या गॅसचा आधार घेवचो लागता. ही चूल असा ना ती आपल्या जन्माची या कोकणातली आणि ती चूल नष्ट कधी होची ना. आणि करणारी माणसं असत ना ती मुद्दाम चुलीवरच करतात. कोकणात किती गॅस असले ना तरी त्यांच्या घरात चूल पेटता ती पेटता. आणि देवाधर्मासाठी अगदी सण येले ना, पारंपरिक आपले सण येतात ना, त्या वाडी घालूक जी असता की ना ती आम्ही चुलीवर रांधूनच वाडी घालतो. असं अशी ही चूल असता. त्या चुलीक ना तुम्ही बाहेरसून येऊन नावा ठेवू नका, त्या चुलीवरचा करपता म्हणा. म्हणजे आमका कोकणी माणसांका राग येतो चुलीबद्दल तुम्ही बोललात काय. तर मी थोडक्यात सांगलंय तुमका, कारण मी ऐकतोय ना, माझ्या कानावर येतात, मी दिल्याशिवाय कोणाक राहू नये ना त्याचा उदाहरण. तर अशा प्रकारे होता ही. आता खोबरा बघतोय थंड झाला काय आणि मी आता मिक्सरात वाटून घेतलं आहे. हे बघा, मी तुमका एक जादू दाखवतले. मागे तुमका मी हळदीचे प्रकार दाखवलेले, त्याच्यात मी तुमका आमच्याकडे काळी हळद आहे म्हणून सांगलेले. तर काळी हळद हा पण कोणी मागा नकात, कारण आम्ही नुकता बी तयार केलेला असा आणि जास्त झाली तर तुमका आम्ही सांगतो आणि मागशात तेव्हा देतो. तर माझ्याकडे काळी हळद आहे ना, ती आता हे जाऊन येली आहे. तर ह्याचा ना ह्या फुलासारख्या काहीतरी इला, म्हणजे कळो हा की काय आहे माका काय कळणार नाही आणि आमका काय माहिती नाही. तर हे तुम्ही काय आहे ना आता कमेंट करून सांगा. ह्या जवळसून जरा बघा काय असं. हे बघा अशा प्रकारे आहे, कळ्यासारख्या वाटता आणि पाना पण नाही असत किंवा काय काय कळणार नाही. हिची कमेंट करून नक्की सांगा ज्याका कोणाक माहिती असा तर. ही काळी हळद आहे ना ती मी तुमका आता मोडून दाखवतोय. ही बघा, त्याच्यात एकदम काळं असो कलर नसता, जांभळं असो कलर असता. तर ही आता मोडलंय किती आम्ही, तर ही अख्खी लावची नसता, ही आता मोडूनच लावची असता. तर ती जास्त म्हणजे रोपा तयार जातात. अख्खी एकत्र लावलात तर तिचं असो झुपको कसो तयार जाता. पातळ पातळ आपण लावली ना तर ती वेगवेगळी त्याची रोप तयार जाता. तरी बघा मिक्सराक मी ही चटणी मस्तपैकी मी आता बारीक करून घेतलंय. तुमका साहित्य मी सांगलेलं आहे. थोडी ह्याच्यात लसूण म्हणजे खोबऱ्याचे मी 2 भाग केलं, त्याच्यात निम्मी लसूण घातलंय. माका तिखटानुसार मसालो घातलं आणि चवीनुसार मीठ घातलंय. आणि अशा पद्धतीत मी मिक्सराक आता ही चटणी फिरवून घेतलंय. फिरवताना एकदम डायरेक्ट मिक्सर चालू ठेवता का म्हणे, बंद चालू करू हो, म्हणजे त्याका तेल सुटणार नाही ना. तर एकदम तुम्ही जर चालू करून धरलात ना तर तेल सुटतलं आणि चटणी मग ओलसर जातली. तर ही आता चटणी आहे ना ती सळसळीत झालेली अशी चटणी राहू. ही बघा, मीठ मसालो आणि लसूण बरोबर ह्या चटणीक लागलेली असा. तर ही चटणी आता ना तुम्ही सकाळची जर कोण कामाक जातात असते, डबे देऊचे असतात ना, त्यावेळी वेळ नसता आपणा, कधी कधी भाजी करून मिळणार नाही, तर 2 चपात्याबरोबर दही 2 चमचे चटणी नेली ना तर ती आपल्या जीवाक पण बरी असता. कारण ह्याच्यात कसली भेसळ नसता, आपण केमिकल वगैरे काय वापरणार नाही. आणि आम्ही जा बाहेरचा चटर पटर खातो ना त्यांनी तब्येत बिघडते. त्यापेक्षा ही लसूण चटणी जर अशी करून तुम्ही स्टोर करून जर अशी ठेवलात ना तर ती अगदी सुंदर. आणि लहान मुलांका सुद्धा शाळेत डबे जेव्हा जातात ना घेऊन, त्यावेळी काय म्हणजे असा काय पटकन करून देऊ नसता, त्यावेळी ही चटणी देऊ बरी किंवा आपल्या घरात खाऊक बरी. तर आता ही चटणी ना कशी ठेवू टिकण्यासाठी तासुद्धा तुमका मी सांगतोय. तरी बघा मस्तपैकी बरण्यात कशी लाल भडक चटणी दिसता बघा, सुंदर अशी. तर कसा असता माहिती, मसाल्याची बरणी असा दे ना तर चटणीची बरणी असा नाही किंवा लोणच्याची बरणी असा नाही. ज्या ठिकाणी बघा जास्त सूर्यप्रकाश म्हणजे उष्णता असताना खिडकीच्या आजूबाजू बघा काहीतरी आपले ठेवणीचे जागे असतात, थंय उष्णता जास्त असतात किंवा पाण्याची जागा असतात, थंय खूप थंडाव असतात. असे ते 2 जागे असतात, जास्त थंडावा आणि जास्त उष्णता. तर त्या ठिकाणी ना कधी मसालो ठेवू नये किंवा हे असे खराब होणारे जिन्नस जे असतात ना
बुरशी धरणारे ते कधीही ठेवता कामा नये. आपण व्यवस्थित म्हणजे मध्यम थंड जागे, मध्यम उष्ण जागे असे ते बरणे ठेवूय. तर मसाल्याचा आणि एक सांगतो, हे बघा आता मग ही चटणी असा, ही चटणी मी भरलं, ही काय बांधून ठेवची गरज नाही, रोज वापरूची असा. तर मसाले जेव्हा आम्ही ठेवणीचो ठेवतो तेव्हा सांगल्याला म्हणजे मी जी सांगलंय पद्धत त्या पद्धतीत जर तुम्ही ठेवलात आणि शेवटी ह्याच्यावर टिश्यू पेपर म्हणजे हिंगाचं खडू आणि टिश्यू पेपर वरती घालून झाकण लावलात ना या, की आपण काय करायचं, एखादं कॉटनचं पातळ फडकं घ्यायचो आणि पूर्ण बरणी जी असताना ती बांधून ठेवायची. कोणाकोणा काय वाटतं ही बरणी आहे ती पारदर्शक आहे म्हणजे ह्याच्यातून लाल कलर असं दिसता आणि उष्णतेने तो खराब होता. म्हणूनच मी सांगतोय मग ती ठेवच्या जागेकच ठेव गई, जास्त उष्णता जास्त थंड हो अशा जागेक ना कधी ठेवता कामा नये. आणि शहरात ह्या जपातच असता, कारण कसं असता मोकळी हवा नसता. आपण जे ठेवता तुम्ही रूममध्ये फ्लॅटमध्ये वगैरे ती एकदम कोंडलेली हवा असता. ज्यावेळी AC पंखे चालू असतात त्यावेळी हवा खेळती राहता. तर बाहेरची हवा जी लागता ना ती लागणार नाही, म्हणजे तुमच्या घरात येणार नाही, सूर्यप्रकाश होईल तसं येणार नाही. म्हणा जे घेतलेले बाहेरचे जिन्नस असतात ते महागाई दोघायचे असतात. आता आमचं मसाला महागाईचंच असा म्हणावं, आमच्या किमतीच्या मनात, आमच्या चवीच्या मनात. तर तो व्यवस्थित ठेवा, त्याची काळजी घ्यावा. माका इतकेच सांगायचा, माझ्याकडची गोष्ट कसली खराब होता कामा नये, कारण ती तुमच्यावर असा ठेवणार. पाठवताना मी तुमका फ्रेश अगदी म्हणजे चांगल्या प्रकारे पाठवले तुमच्या हातात येईपर्यंत. आता ठेवण्याची जबाबदारी असताना ती तुमच्यावर असता, ती तुमका कशी ठेव गई ते मी सांगलंय. तर अशा प्रकारे तुम्ही ठेवा. आणि म्हणजे साठवणीचा मसाला मोठ्या बरणीत ठेवा आणि तुमका वापरूचा जा काय असताना तर छोट्या बरणीत ठेवा. मग तुमका ते छोट्या बरणीतला वापरूक बरा असता. मग रोज रोज त्या मोठ्या बरणीत हात घालूची आणि उघडूची गरज नसता. तर अशा प्रकारे ठेवा. जास्त माझी बडबड जाता हा, पण सांगल्याशिवाय कोणाक कळणार नाही. ही आता माझी चटणी तयार झाली. तर अशी चटणी कधीतरी करून बघा, कोणाक होई तर सांगा, तर मी पाठवतोय. आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.